तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली आहे. कोकम आणि आगूळ लावून ठेवला होता, ते आता मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याचबरोबर इथे बघा मी कांदा पण कापून घेतला आहे उभा. तुम्ही बघू शकता, हे बघा कढईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला थोडं जास्तच घालून घ्यायचं आहे. तर इथे मी हे बघा 3 ते 4 पळी तेल घालून घेते. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला सर्व घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, बघा कांदा घालून घेतला आहे. त्याचबरोबर मी बघा कढीपत्त्याची 5 ते 6 पानं घालून घेते. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपण कांदा गोल्डन कलरचा होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेऊया. त्याचबरोबर आपल्याला इथे आला लसूण पेस्ट पण घालून घ्यायची आहे 1 चमचा, आणि ती पण व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण कांदा व्यवस्थित भाजून घेऊया. त्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद घालून घेऊया. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर घालून घेते बघा. आणि मोठा 1 ते 2 चमचे आपण लाल तिखट घालून घेऊया. हा मालवणी मसाला आहे, तो मी 2 चमचे मालवणी मसाला घालून घेतला. आता हे बघा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले, आणि स्लो गॅस करायचा आहे आपल्याला, आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे बघा मसाले घातल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची, आणि आता हे व्यवस्थित मी भाजून घेते. हे बघा मी यामध्ये मालवणी वाटण आहे बघा 1 चमचा घालून घेत आहे वाटण, आणि वाटण पण आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. हे बघा मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यामुळे थोडं कडक झालेलं आहे. तर हे बघा व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे कांद्यामध्ये, आणि गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता हे मी व्यवस्थित भाजून घेते. वाटण टाकून घेतलं आहे आणि व्यवस्थित असं हे बघा मिक्स करून घेतलं आहे मी. त्यामध्ये आता आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया, आणि कोथिंबीर पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि त्यामध्ये आता ना मी अर्धा कप पाणी घालून घेणार आहे, आणि याला 5 मिनिटं शिजून घेणार आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. आणि हे बघा अर्धा कप मी पाणी घालून घेतलं. आता याला मी झाकण लावून स्लो गॅसवरती 5 मिनिटं शिजवून घेते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा 5 मिनिटं झालेली आहेत, आणि हे बघा तेल सुटलं आहे, म्हणजे हे मसाला बनवून तयार झालेला आहे. तो मसाला आपण व्यवस्थित एक वेळा मिक्स करूया. यामध्ये हे बघा कोकम घालून घ्यायचं आहे आपल्याला 4 ते 5. कोकम नाही आवडत असेल तर तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. तर यामध्ये आपल्याला सर्व कोळंबी घालून घ्यायची आहे. जी मी कोळंबी स्वच्छ धुवून घेतली होती, कोळंबी घालून घेऊया. हे बघा कोळंबी घातल्यानंतर आपल्याला हे बघा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता मी पाणी घालणार नाही आहे त्यामध्ये. आता स्लो गॅसवरती आपल्याला 10 ते 15 मिनिटं व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही अर्धा कप पाणी घालू शकता. हे एकदम सुकी बनवणार आहे मी. तर आता मी झाकण ठेवून त्याला 15 मिनिटं शिजवून घेते. तर आता तुम्ही बघू शकता सुकी कोळंबी बनून तयार झाली, आणि माझी रेसिपी कशी वाटली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.